नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। आज आपण पाहणार आहोत मटण सुक्क। झणझणीत असं मटण सुक्क कसं तयार होतं, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं आपण पाहूया। त्यासाठी आपण जाऊयात किचनमध्ये। इथे आपण कोथिंबीर, अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा हे सगळं असं बारीक चिरून घेतलेलं आहे। त्यासाठी आपल्याला वाटप तयार करून घ्यायचं आहे। काही खडे मसाले इथे घेतलेले आहेत मी, ज्याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि इथे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता आपण सर्वप्रथम कुकरमध्ये 2 चमचे तेल घेणार आहोत आणि आपले खडे मसाले घालणार आहोत। अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे। त्याचबरोबर आपण इथे बारीक चिरलेला एक कांदा फोडणीत घातलेला आहे। हळद, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा आणि आपलं तिखटाचं लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे। आणि इथे आपण मटण जे धुवून घेतलेलं होतं ते आपण घालणार आहोत आणि आपण तेलावर व्यवस्थित असं ते थोडं फ्राय करून घ्यायचं आहे। आता इथे 1 पेलाभर मी पाणी गरम त्यात वापरलेलं आहे। आवश्यकतेनुसार 1-2 पेले पाणी वाढवू शकता आणि मग पुन्हा थोडं चवीला मीठ बघून घ्यायचं आहे। आवश्यक वाटल्यास घालायचं आहे आणि मग इथे छान एक उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावून त्याला 3 ते 4 शिट्या व्यवस्थित करून घेणार आहोत। तोपर्यंत आपण जे बारीक कांदा टोमॅटो चिरून ठेवलेला ते आपण वाटून घेणार आहोत। त्यासाठी इथे अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो आणि 1 मोठा चमचा दही घेतलेला आहे मी इथे आणि कोथिंबीर हे व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे। पुन्हा एका दुसऱ्या पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि आपण जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते आपण घालणार आहोत आणि व्यवस्थित वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं आहे। इथे आपण लाल तिखट अर्धा चमचा वापरला आहे आणि काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि थोडंसं वाटणाला टेस्ट यावी यापुरतंच मीठ वापरलेलं आहे, कारण आपण मटण शिजवताना मीठ घातलेलं आहे। आणि आता ह्या वाटणाला सुद्धा छान असं तेल सुटू द्यायचं आहे। त्यासाठी झाकण लावून ठेवणार आहोत। इथे कुकरच्या 4 शिट्या झालेल्या आहेत। आता तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफाळतं मटण। आपलं मटण शिजलेलं आहे व्यवस्थित। आपण सुक्क करायचं आहे म्हणून आपण हे फक्त मटण जे आहे ते काढून घेतलेलं आहे। आता वाटणाला सुद्धा छान असं तेल सुटलेलं आहे। आपण इथे तेल थोडं बेताने वापरलेलं आहे, कारण मटणाला चरबी असते मटणामध्ये, त्याच्यामुळे त्याला तेल सुटतं, मग खूप तेल होतं, म्हणून ते आपण तेल कमी वापरलेलं आहे। आता आपण सगळे मटण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित वाटणामध्ये आणि जे वाटणाचं पाणी होतं ते घालणार आहोत, म्हणजे अगदीच मसाले खाली लागणार नाहीत आपले। छान आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा 5 मिनिटं आपल्याला झाकण मारून शिजू द्यायचं आहे। कुकरमध्ये शिजवल्यामुळे मटण लवकर शिजतं। जे नवशिके आहेत त्यांनी कुकरमध्ये शिजवावं। आता मटण व्यवस्थित असं छान तरी सुटलेली आहे सुक्या मटणाला आणि सगळे मसाले सुद्धा एकजीव झालेले आहेत। आता आपलं मटण ऑलमोस्ट तयार झालेलं आहे। इथे थोडंसं वरतून मी गरम मसाला थोडा टाकलेला आहे। आता एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया। गरम मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे। इथे आता आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि आपलं मटण तयार झालेलं आहे। आता आपण गॅसची फ्लेम बंद करू शकतो आणि आपण मटण सर्व केलेलं आहे। अशा पद्धतीने सुक्क मटण तयार झालेलं आहे। सो गरम गरम झणझणीत ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागतं। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसं झालं होतं ते। अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा।